Abhishek Shinde, Orthopaedics, Joint Replacement and Arthroscopy Surgeon, Carewell, Superspeciality, Aurangabad. जसे लास्ट टाइम मी बोललो होतो, आज मी तुम्हाला युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट म्हणजे फक्त गुडघ्याच्या आतमधला सांधा बदलणे. हे कधी करायचं, केव्हा करायचं आणि त्याचे फायदे काय, तोटे काय याबद्दल मी बोलणार आहे. जसं लास्टच्या माझ्या व्हिडिओमध्ये गुडघ्याचा वात किंवा गुडघ्याचा सांधीवात ते कशामुळे होतो, त्याची कारण काय आणि त्याचे उपाय काय ह्याच्याबद्दल मी बोललो होतो. ज्यावेळेस गुडघ्याचा वात हा अर्ली स्टेज मध्ये असतो आणि पेशंटचं वय हे रिलेटिव्हली जर कमी असेल, म्हणजे गुडघ्यातला आतमधला भाग म्हणजे मीडियल जॉइंट लाईन जर खराब झाली असेल, जसं मी लास्टच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो, गुडघ्याचा हा सांधा 3 सांध्यांपासून बनलेला आहे. मांडीचा आतमधलं मांडीचा हाड आणि नडगीचा हाड, बाहेरचं मांडीचा हाड आणि बाहेरचं नडगीचा हाड आणि गुडघ्याची वाटी. ज्यावेळेस फक्त आतमधलं सांधा म्हणजे मीडियल टिबियो फीमर जॉइंट और फिमोरोटिबियल जॉइंट, मीडियल ऑस्टिओआर्थरायटिस ज्याला आम्ही मेडिकल लँग्वेज मध्ये म्हणतो, तेच जेव्हा खराब झालं असेल त्यावेळेसच आपल्याला मीडियल युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट करता येते. फर्स्ट अँड फॉरमोस्ट सगळ्यात महत्वाचं इंडिकेशन किंवा महत्वाचं हे म्हणजे की ज्यावेळेस ऑस्टिओआर्थरायटिस हा अर्ली असेल आणि तो फक्त आतमधल्याच म्हणजे मीडियल साइडच्याच कंपार्टमेंटला असेल, त्यावेळेसच हा युनिकॉन्डिलर नी आर्थ्रोप्लास्टी हा उपाय आपल्याला करता येतो. दुसऱ्या गोष्ट, जर युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट करण्यासाठी जर बाहेरचा सांधा म्हणजे लॅटरल आणि पटेलोफिमरल हा सांधा सुद्धा जर घासला असेल, तर त्यावेळेस युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट करणं जरासं ठराविक अवघड जातं. दुसरी कंडिशन मध्ये, जर तुमचे जे अगोदरच्या व्हिडिओमध्ये जसं मी अगोदर सांगितलेलं आहे की गुडघ्याच्या स्टॅबिलिटीसाठी अँटीरियर क्रुशिएट लिगामेंट आणि पोस्टेरियर क्रुशिएट लिगामेंट असतात. जर त्या अँटीरियर क्रुशिएट लिगामेंट डिफिशियंट नी असेल म्हणजे किंवा एसीएल जर त्या सांध्यामध्ये नसेल, तर त्या सांध्यामध्ये सुद्धा आपल्याला युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट करता येत नाही. त्या सांध्यामध्ये काही ठराविक लेटेस्ट लिटरेचर मध्ये आपण एसीएल विथ युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट सुद्धा करू शकतो, पण ते फार रेअर आहे. तिसरं महत्वाचं म्हणजे, आता बरेच पेशंट विचारतात की पूर्ण गुडघा बदलणे आणि हा अर्धा गुडघा बदलणे, मग पूर्ण का नाही बदलायचा? तर अर्धा गुडघा बदलण्याचे त्याचे फायदे आणि तोटे असे आहेत की एक, तुमच्या सर्जरीचा जो स्कार असतो किंवा सर्जरी असते ह्या छोट्याशा विंडो मधून होते युनिकॉन्डिलर रिप्लेसमेंट मध्ये. दुसरं म्हणजे तुमचा अर्धा जो चांगला गुडघा आहे, ज्याचा पुढचा चांगला आहे, तो सेव्ह केला जातो. तिसरं म्हणजे ज्याला हॉस्पिटलायझेशन म्हणजे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये राहणारे जे दिवस आहेत, भरती होण्याचे जे दिवस आहेत ते खूप कमी होऊन जातात. आम्ही 1 किंवा 2 दिवसात युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंटच्या पेशंटला डिस्चार्ज करतो. तिसरं म्हणजे रक्तस्राव कमी होतो, त्याच्यामुळे हिलिंग लवकर होते. इन्सिजन छोटा असल्यामुळे ऑपरेशनचा पेन आणि दुखणं कमी असतं. ऑपरेशन नंतर लागणारं जे समजा रक्तस्राव होतो ऑपरेशन नंतर, त्याच्यामुळे ब्लड ट्रान्सफ्युजन किंवा रक्त चढवावं लागतं, त्या रक्त चढवण्याचे प्रमाण कमी होतं. आणि पोस्ट ऑफ कॉम्प्लिकेशन म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये गुठळ्या होण्याचे प्रमाण होऊ शकतं टोटल नी रिप्लेसमेंट मध्ये, त्याचे प्रमाण पार्शियल नी रिप्लेसमेंट किंवा युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट मध्ये कमी प्रमाणात होतं. आणि त्याची रिकव्हरी जी पोस्ट ऑफ रिकव्हरी आहे ना, ती सुद्धा व्यवस्थित होते किंवा लवकर होते. मग बरेच पेशंट आम्हाला विचारतात की सर, युनिकॉन्डिलर आणि टोटल कॉन्डिलर म्हणजे टोटल नी रिप्लेसमेंट मध्ये काही कॉस्ट डिफरन्स आहे का? अर्धाच गुडघा बदलतोय तर त्याची कॉस्ट काही कमी आहे का? असं काहीही नाही. टोटल नी रिप्लेसमेंट असू द्या किंवा युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट असू द्या, या दोन्ही कॉस्ट, ह्या सांध्याची किंमत गव्हर्नमेंटच्या नियमानुसार जेव्हा MBBS नियमानुसार जी ठरवलेली आहे ती ऑलमोस्ट सेम आहे. पण जसे मी त्याच्या अगोदर फायदे सांगितले त्याप्रमाणे लवकर रिकव्हरी होते, इन्सिजन कमी लागतं, रक्तस्राव कमी होतो आणि पोस्ट ऑफ रिहॅबिलिटेशन पण चांगलं होतं. पण जसं म्हटलं की टेक्निकली ही सर्जरी थोडीशी चॅलेंजिंग आहे आणि ठराविक पेशंट मध्येच ही करता येते. सगळ्याच पेशंट मध्ये आपल्याला युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट
करता येत नाही. ऑपरेशन नंतरचे जो रिकव्हरी आहे, फिजिओथेरपी आहे, जसं टोटल नी रिप्लेसमेंटला लागते त्याच प्रकारची फिजिओथेरपी आपल्याला युनिकॉन्डिलर नी रिप्लेसमेंट मध्ये लागते. मित्रांनो, तुम्हाला अजूनही काही क्वेश्चन्स याबाबत असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा आणि कॉन्टॅक्ट नंबर तर खाली दिलेलाच आहे, त्यावर तुम्ही सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.